ओके, गुड आफ्टरनून स्टूडेंट्स. सो इन दिस कोविड 19 पैंडेमिक वी आर हियर फॉर अ वेबिनार. अ वेबिनार ऑन नेटवर्किंग सिस्टम विच आर बीन डिजाइन एंड डेवलप बाय द सिस्को. सिस्को, एज यू ऑल आर अवेयर दैट इट इज वन ऑफ द biggest organization which is actually manufacturing the networking devices, the switch routers, hubs, etc. And we need to understand that how this particular networking devices and the operating system are coming into the picture in our real life environment and helping us. So for example, that we are sitting at home and we are still able to attend a webinar. Many of the organizations are shifting from their actual work location to work from home, so these activities are happening. So we do have a great opportunity to explore this environment, and we need to understand and we need to learn how to use this particular scenario. So today with us we have Mrs. Vineshree Akkalkot. She's the director of Domain Computer Education. She has 15 years of experience of technical trainer. She has trained more than 2000 students and also placed 1000 and above students. So it is a great achievement to make successful career of 1000 and more students. She has completed her certifications in MSA. MSA is a Microsoft Certified Solution Associate. She has also completed CCNA, that is Cisco Certified Network Associate. She is also a CCNP, that is Cisco Certified Network Professional. Along with that, she is also a AWS Cloud Certified Person. She has done many of the courses and also conducting different type of courses like virtualization, cloud computing, RHCE, that is Red Hat Certified Engineers, and a lot more. So if I'm going to introduce her, then I guess almost all the time is going to get consumed in her introduction. So I'm doing this short brief intro, and I request Vineshree ma'am to please guide our students and help our students. Thank okay. you, ma'am. Okay. Thank you. Thank you very much, sir. Providing us such an opportunity, that is, I'm very much pleasure to provide the training on the actually Nashik student. That is our first attempt to guiding the Nashik students, because we are almost cover the Western Maharashtra from Kolhapur and Sangli district. So we are today attempting to give a service for the Nashik students. I am very happy to provide the service in this situation. So I first of all welcome all the participants of Rajashree Shahu Maharaj Polytechnic Nashik. Warmly welcome to all, heartily welcome for the today's session. So first of all, I heartily welcome to the Honorable Principal Upade sir, and also to the HOD Kedkar sir, and to our Director sir Sagar sir, and to all participants. So thanks a lot for giving us the opportunity to give a best ever for the particular technology training, that is the technology revolution which we are today accessing, and to know about the technology back end or the back end structure architecture concepts. Today I'm going to explore you all people that how we people are connected by using these networking devices. Most of the we have concentrated on the network, Cisco router and switches. So today's webinar is on all about Cisco router and switches. So why we have to study about the Cisco router and switches, and how are implemented, and how we are going to operate it. So today's in the today's session, I'm going to show you how to configure, what are the exact functions of the all network components, why the knowledge of basic network component is needed for the today era, digital era, why we should go fastly update ourselves with the latest skills and latest technology platform. So that makes you a be future ready purpose. So today we are going to start with the various network components and to exploring how to handle the Cisco routers and switches in network. So the session will be end after 30 per session, 30 minutes. So again you have to rejoin it, don't go anywhere, because quickly we have to immediately rejoin to perform the practicals and all
explanation part. So let us start with our session. So already sir has been introduced me. My name is Vineshriya Sakalko. So today I'm going to explain you all the things regarding the types of networking, LAN man internet, and so still candidates are registering or admitting for the session. So I'm going to do that also. So today I'm going to explain you what are the types of LAN man WAN, transmission media and their developments, use of OSI TCP/IP model in network communication. So we are going to learn about the exact design of the server client model, what is the system NA, and how to handle the Cisco routers and switches. So this is what the connection components. Networking is a main thing which we are accessing via through the or whatever it may be. As upon connect kelela hote particular what the thing that is components. Components means the thing which you are accessing the data. As tumi atta webinar la connected ahat, you are connected with the webinar. Why you are connected with the webinar? By using what? By using the networking. Means the developed technology of network is what? Internet. So internet is a very important media, public media apan asa aplya networking bhashe madhe mhantoy. So that is we are connecting it with the what? By using various network components. So hello sir, I think candidates are still joining here. So okay, main types of networks are LAN man WAN. We already know about that. So the types of LAN means local area network, metropolitan area network, and the wide area network. So this exactly what the network is upon types bagitla, but actually LAN kasa configured asta, मॅन कसं कॉन्फिगर्ड असतं, वॅन कसं कॉन्फिगर्ड असतं, हे आपण थिरॉटिकली पार्ट बघितलेलं असतो आपल्या अकॅडमिक मध्ये. ऍक्च्युअली या नेटवर्क तयार करण्यासाठी तुम्हाला काय लागतं? यू शुड नो अबाउट द स्ट्रक्चर. फर्स्ट थिंग लँड. लँड मध्ये काय असतं? एक पर्टिक्युलर लिमिटेड एरिया असतो, त्याच्यामध्ये मल्टिपल कॉम्पोनंट्स एकत्र कनेक्ट केलेले असतात पर्टिक्युलर लिमिटेड लोकेशन मध्ये. दॅट इज स्मॉल ऑफिस असेल, बिल्डिंग असेल, पर्टिक्युलर लॅब असेल. आता तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये जे बघताय त्या कॉलेजमध्ये. सो वी आर गोइंग टू ऍक्सेस द डेटा बाय युझिंग लॅन. एव्हरी नेटवर्क स्टार्ट विथ वॉट? लॅन. लॅन ना काय होत आहे? स्टार्ट होत आहे. सो दॅट इज इट कनेक्टेड विथ द मे बी हब ऑर स्विच ऑर सर्व्हर ऑर मल्टिपल वर्क स्टेशन ऑर प्रिंटर. So that makes you what the things going to be get accessed in the LAN. Okay, then MAN. Why it is called as MAN, metropolitan area network? Because this is a network which is configured in the metropolitan cities like Mumbai, Pune, Bangalore. Multiple metropolitan cities are, I'm mentioning some examples. There are also, you can also call your Nashik as a metropolitan. So the when a office or a building, particular ek building ahe, particular ek corporate office ahe, tyatla LAN tumhi dusra location kay karta expand karta, tevha te kay hoto? It becomes a metropolitan area network. By using tumhi yacha madhe bahu shakta, you can see the devices, blue color che je devices ahet, ya sagle devices, they are mentioned, they are called as a what? Router. आज आपण, आता मी सांगलीमध्ये बसून तुमचा वेबिनार कंडक्ट करते. सो यू आर एक्सेसिंग माय वेबिनार बाय द नाशिक. हाऊ इट इज पॉसिबल? बिकॉज ऑफ ओनली राउटर. इफ राउटर इज नॉट प्रेझेंट, यू आर नॉट गोइंग टू कनेक्ट विथ एनी रिमोट नेटवर्क. रिमोट कुठलंही नेटवर्क, अदर नेटवर्कला तुम्ही कनेक्ट होऊ शकत नाही आहे. मग हे कॉन्सेप्ट कनेक्टिव्हिटी आपण फक्त काय करतो, वी आर सीईंग दॅट कनेक्शन आहे, कनेक्शन आहे, मी इंटरनेट ऍक्सेस करते, आय नो एव्हरीथिंग, बट आय डोंट नो एक्झॅक्टली द कॉम्पोनंट्स बिहाइंड विच आर वर्किंग बिहाइंड द पर्टिक्युलर बॅकबोन एरिया.
बैकबोन एरे मीन्स व्हाट? आज आपण झूम एक पर्टिक्युलर व्हिडिओ कॉन्फरन्स सॉफ्टवेअरला कनेक्टेड आहोत, तो एक प्रायव्हेट नेटवर्क आहे, माझं एक प्रायव्हेट नेटवर्क आहे, तुमचं एक प्रायव्हेट नेटवर्क आहे. या तिन्ही प्रायव्हेट नेटवर्क कसं जोडले गेले? बाय युझिंग व्हॉट? इंटरनेट. मग इंटरनेट कनेक्शन लोकेशन टू लोकेशन कसं कनेक्ट केलं गेलं? बाय युझिंग राउटर्स. सो या कॉन्सेप्ट राउटर कसं काम करतो हेच आपण आज बघणार आहोत. वी आर गोइंग टू एक्सप्लोर हाऊ इट मेक्स अ कनेक्शन. दॅट इज द कॉल्ड एज मॅन. नेक्स्ट इज द व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, वॅन. वॅन इज नथिंग बट अ वाईड एरिया नेटवर्क दॅट इज कनेक्ट मल्टिपल स्मॉलर नेटवर्क. मॅन मध्ये काय होतं, एका पर्टिक्युलर सिटी मध्ये इंटरनल लोकेशन्स मध्ये जोडले गेलेल्या नेटवर्कला आपण काय म्हणतो? वी कॉल इट ऍज अ मॅन इन द मेट्रोपॉलिटन सिटीज. हिअर वॅन इज मीन्स व्हॉट? वॅन इज वाईड एरिया नेटवर्क. फॉर एक्झाम्पल, आता फॉर एक्झाम्पल आपण एक बँकेचं एक्झाम्पल घेऊया. SBI बँक आहे, त्यांचं बँक, त्या बँकची हेड ऑफिस कुठं आहे? इट इज इन मुंबई. अँड ती त्यांचं मल्टिपल ब्रांचेस आहेत, पुणे, सांगली, कोल्हापूर, नाशिक यासारख्या लोकेशन्स मध्ये त्यांचं काही ब्रांच ऑफिसेस आहेत. अशा वेळी ती कनेक्टिव्हिटी कसं झालं? नाऊ वी आर हँडलिंग ऑल द बँकिंग ट्रान्झॅक्शन असतील किंवा ऑनलाईन मोड मध्ये ज्यावेळी ऑपरेट करतो ते कसं कनेक्टेड असतील? दे आर वर्किंग विथ नथिंग बट अगेन व्हॉट? राउटर. इथं तुम्ही बघू शकता, परत रेड मार्कने ते दाखवले. एव्हरी लँड फ्रॉम व्हेरियस जिओग्राफिकल लोकेशन आर कनेक्टेड विथ द मल्टिपल लँड्स. त्यात त्यांचं पर्टिक्युलर प्रायव्हेट नेटवर्क असतो, सर्व्हर असते, राउटर असतात, क्लायंट्स असतात. दे ऑल कनेक्टेड टुगेदर बाय युझिंग व्हॉट? राउटर. द फॉर्मेशन ऑफ द नेटवर्क इज कॉल्ड एज व्हॉट? वॅन. द नेटवर्क इज एक्सपांडेड टू द पर्टिक्युलर लार्ज जिओग्राफिकल एरिया, सो दॅट इज कॉल्ड व्हॉट? वाईड एरिया नेटवर्क. इट कॅन बी कनेक्टेड विथ द मल्टिपल लँड्स, मल्टिपल मॅन्स, मल्टिपल प्रायव्हेट नेटवर्क्स. सो दिस इज द मेन टाइप्स ऑफ व्हॉट? नेटवर्क टाइप्स विच वी आर गोइंग टू नो अबाउट. ह्याच्या व्यतिरिक्त नवीन असं टेक्नॉलॉजी मध्ये पॅन आहे, पर्सनल एरिया नेटवर्क आहे. म्हणजे एक एक्झाम्पल सांगते, तुम्ही तुमचं मोबाईलचं वायफाय ऑन करता, हॉटस्पॉट, सो यू आर कनेक्टिंग युअर लॅपटॉप विथ दॅट पर्टिक्युलर हॉटस्पॉट, सो दॅट बिकम पॅन. पर्सनल वर्किंग साठी यू आर कनेक्टिंग युअर नेटवर्क विथ युअर मोबाईल इंटरनेट, सो दॅट विल बिकम व्हॉट? पॅन, पर्सनल एरिया नेटवर्क. हे सोडून आणखीन कुठले आहे? वायरलेस लॅन आहे, डब्ल्यू लॅन, वायरलेस लॅन विच यू आर नॉट युझिंग अ वायरलेस वायर इन दॅट पर्टिक्युलर कम्युनिकेशन. सो दॅट अबाउट वॅन. अँड देन VPN इज देअर, व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क. व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क मीन्स विच प्रोव्हाइड्स द सिक्युअर डेटा ट्रान्समिशन बिटवीन रिमोट लोकेशन्स. आज आपला डेटा, आपण जे काही व्हिडिओ डेटा शेअर करतो त्या सगळ्या डेटा जो आहे सिक्युअरली आपल्या एकमेकांना, आता मी एक प्रायव्हेट युजर आहे, तुमच्या कॉलेजचे नेटवर्क प्रायव्हेट नेटवर्क आहे, यांच्यामधलं कम्युनिकेशन सिक्युअर ठेवण्यासाठी काय युज केलं जातं? व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क. ओके, सो नेक्स्ट इज द मीडिया विच इज यूज टू मेक अ कनेक्शन बिटवीन ऑल दीज टाइप्स. दॅट इज वी कॅन कम्युनिकेशन मीडिया, वी कॅन कॉल इट एज अ कम्युनिकेशन मीडिया. सो केबल टाइप्स आर कोएक्सियल, ट्विस्टेड पेअर, फायबर ऑप्टिक. सो लेट अस सी केबल. फर्स्ट इज द कोएक्सियल. कोएक्सियल मीन्स इट इज मेड अप ऑफ थिन कॉपर वायर, सिंगल कॉपर वायर एज टू ट्रान्समिट द डेटा. आपण याला कॉपर मीडिया असंही म्हणतोय. आणि हे कनेक्ट करण्यासाठी BNC वापर केला जातो. अगोदर स्टार्टिंग जेव्हा नेटवर्कचं रेव्होल्युशन झालं, नेटवर्क डेव्हलप केलं गेलं, त्यावेळी त्या केबल कुठला यूज करायचो? बस टोपोलॉजी मध्ये आपण वी युझिंग द कोएक्सियल केबल. सो दॅट केबल मीन मी मेक्स द कनेक्शन इन दॅट टाइम. बट नाउअडेज वी आर युझिंग दिस केबल फॉर द मोस्ट ऑफ द व्हॉट? मोस्ट ऑफ द
connections of CCTV. CCTV is the connection which we are providing for the what? Coaxial cable. Connector kutla hai? BNC connector hai. So that is all about coaxial cable. Cable has two types, thin net, thick net. The speed is provided by that cable is 2 Mbps and 5 Mbps. म्हणजे इमॅजिन तुम्ही करू शकता त्यावेळेचं नेटवर्क ट्रान्समिशन स्पीड जो होता किती कमी होता. सो यू कॅन इमॅजिन किती स्लो ऑफ डेटा ऍक्सेस करण्यासाठी किती वेळ लागायचा. म्हणून आफ्टर 2012 द डेटा ट्रान्समिशन स्पीड इज इन्क्रीज ऑर एनहान्स्ड बिकॉज ऑफ न्यू टेक्नॉलॉजी अडॉप्शन. ओके, सो दिस इज ऑल कोएक्सियल केबल. नेक्स्ट वी आर गोइंग टू learn about the twisted pair cable. Twisted pair cable is almost used, commonly used network cable that comes in two types, that is STP, that is UTP. STP stands for shielded twisted pair, UTP stands for unshielded twisted pair, because STP has the extra shield which provides the protection against electromagnetic interference. So it comes with the total 4 pairs, means total 8 wire, but it is also copper media which makes a transmission of data by using the carrier as copper media. So it is of comes with the connector RJ45. Another connector is also present, that is we can call it as RJ11, that is used by the telephone service provider. Let us explore some categories of these cable. You can see it comes in the 6 type of category. Category 1, category 2, category 3, category 4, category 5 and category 6. Number of pairs are in category 1. Most of the it is used for the what? It is used for the, you can see, it is used for the voice grade and used in the telephone industry, not suitable for long distance. Category 2 is of providing 4 Mbps, used for both data and voice transmission. Category 3 is of 10 Mbps, comes with 4 pair and 3 twist per foot, used for 10 base network, used for voice communication. Category 4 is used for 60 Mbps, required 3 twist per foot. But most of these category till up to 4 are used by the telecommunication department. Category 5 and 6 ahe to apan kay karto LAN madhe connect karnyasathi use karto. So you can see category 5, category 6 are providing nowadays 100 Mbps to 1 Gbps data transmission rate between the connected computers in the LAN. So that makes your high speed transmission in the copper media. And it is easy to configure, easy to connect, make a connection between the multiple computers, large amount of computers you can connect in the multiple networks. So that is in the by using the what? Twisted pair. So yachyamadhye tumhi atta je speed milte aplyala category 6, it is of 1 Gbps. So what is the Mbps and Gbps stands for? I will explain you exactly. It is the data transmission rate. It is called as a bandwidth. It is called as a data sending and receiving speed between two host or connected host. Mbps, if you have observed, the letters are mentioned in the small letters, BPS, bits per second, which makes that it is a data transmission which transmit from one network to one host to another host, that is in the bit. Bit means what? A single 0 or 1 is called as bit. Byte means what? 8 bytes. Sorry, 1 byte equal to 8 bits. So 8 bits equal to 1 byte means either byte of data is transmit hot nahi hai. It is transmitting the how much data? Bits per second. So in computer storage, the storage is measured as what? Bytes per second. So let us see next cable. That is FDDI mode or FDDI technology, fiber distributed data interface. That technology comes with the fiber optic cable.
There are two types, single mode and the multi-mode. Single mode is very faster than the multi-mode. It comes with the fiber optical media. It uses the data transmission for copper media to make a communication, that is SC and the ST connector. So that makes the fastest transmission to the one source to another destination. जसं आपल्याला माहिती आहे आज आपण एवढं फास्ट एवढं लॉंग लोकेशन मध्ये आपण डेटा इझिली ऍक्सेस करतोय बिकॉज ऑफ दिस फायबर चॅनल. ऑल मोस्ट ऑफ द टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंट सर्व्हिस प्रोव्हायडर्स आर अपग्रेडेड देअर केबल ट्रान्समिशन टेक्नॉलॉजी बाय युझिंग द फायबर ऑप्टिक. त्यामुळे आपण 4G, 5G, Wi-Fi 6 सारखे टेक्नॉलॉजीज इम्प्लिमेंट आणि अडॅप्ट करू शकलो. आज आपण पुढच्या थोड्या दिवसांनी 5G पण वापरायला स्टार्ट करू बिकॉज ऑफ दिस फायबर केबल. आता याच्यामध्ये कनेक्टर्स तुम्ही बघितला, या केबलमध्ये मीडिया काय असतं? नो कॉपर मीडिया इज युज बिकॉज ऑफ डेटा लेटन्सी. हिअर दे आर युजिंग द लाईट एज अ मीडिया टू ट्रान्सफर द लाईट. The media is called as optical media, which is embedded in that particular cable. Coil asta, tya paddhatiche kay asta connections astat. So that is single mode and multi mode. Yachyamadhye connector kay ahe? SC and straight connector and straight tip connector. So this is all about communication media, which is used in the wired networking. Next is, you can see, to connect the कसं असते आपल्याला, आपण कॉलेजेसमध्ये वगैरे बघतो कम्प्युटर कनेक्टिव्हिटी काय असतं, ते कसं कनेक्ट केलं आहे आपल्याला आयडिया नसतो. सो यू कॅन सी हियर, इथं तुमचं जे काही फायबर ऑप्टिकलला कनेक्ट करायचं, फायबर कम्युनिकेशन करायचं आहे, अशा वेळी तुम्ही काय वापरू शकता? द फायबर लॅन कार्ड. द फायबर लॅन कार्ड यू कॅन यूज, दॅट इज टू मेक अ कनेक्शन बिटवीन मल्टिपल होस्ट. इट कम्स विथ लाईक दिस. Here you can connect the single cable. Next is wireless LAN card. Wireless LAN card and wired LAN card madhe difference kay ahe? Wireless LAN card comes with the antenna to make a transmission, and wired LAN card comes with the LAN port. We can call it as a Ethernet port. Yala Ethernet port aste ani yala kay ahe? There is no port. It is comes with the antenna because there is no cable media. The data is transmitted between the wireless devices by using what? Radio signal. Next device is patch panel. Patch panel, aplyala samjha, aplya particular college asel kiwa ekada office ahe, organization ahe, tyachya madhe maza multi departments ahet, multiple labs ahet, jyachya madhe mi kay karu shakte? I can connect the मल्टिपल लॅब्स टुगेदर. मला एक्सटेंड करायचं वन लॅब टू अनदर लॅब, वन डिपार्टमेंट टू अनदर डिपार्टमेंट. मी काय करू शकते? कनेक्ट करू शकते. कनेक्ट करायला माझ्याकडे काय असणं गरजेचं आहे? पॅच पॅनल. पॅच पॅनल हा एक्सटेंड करतं आपल्या लॅनला. इथं तुम्ही डायरेक्टली बघू शकता, दिस लेडी इज कॉन्फिगरिंग ऑर इम्प्लिमेंटिंग द पॅच पॅनल बाय युझिंग व्हॉट? द केबल सिस्टम, दॅट इज कॉल्ड एज पॅच पॅनल. पॅच पॅनल कॉन्फिगर करायला पंच डाऊन टूल युज केलं जातं. तुम्ही इथं बघू शकता, जे आता नेटवर्क आपण एक्सेप्ट करतो आता एवढं इझिली आपल्यापर्यंत जे रीच होते, ह्या ह्याच्यामध्ये सगळं काय असतं? देर इज अ एफर्ट टू क्रिएट दॅट पर्टिक्युलर नेटवर्क. त्या नेटवर्क कसं बनवलं जातं, बनते, हे आपण आज जाणून घेतोय. सो आपल्याला डेटा ऍक्सेस करायचा व्हेरी इझी पार्ट, बट टू मेक इट इज सक्सेस टू डिलिव्हर दॅट डेटा फ्रॉम वन सोर्स टू another destination, you have to configure, you have to implement, you have to deploy that particular network. yasathi tumhi itha kay use kele sangitla mi, punch down tool, ani itha crimping tool ahe jo twisted pair cable banavnyasathi apan use karto. So this is about tools which are used to make a LAN, which are used to make a network. Okay, next, switches. The components which we are using, the most important device, that is switch. Without switch, you cannot connect multiple devices in a network. Eka network madhe tumhi switch shivay connections karu shakat nahi hai.
आता याच्यामध्ये स्विच वेगवेगळ्या प्रकारचे येतात, त्याच्यामध्ये 8 पोर्ट असतील और एमपीएल स्विच असेल, दॅट इज मल्टी प्रोटोकॉल लेबल स्विच, फायबर ऑप्टिकल स्विच असेल, व्हीलॅन स्विच असेल. मी ह्या सगळ्या स्विचेस तुम्हाला लाईव्हली सिम्युलेशन वर दाखवते तुम्हाला. सो लॅन स्विच विथ 24 पोर्ट्स, लॅन स्विच विथ 8 पोर्ट्स, असं वेगवेगळे रिक्वायरमेंट युजर रिक्वायरमेंट प्रमाणे इथं तुम्हाला काय होतं, यू कॅन कॉन्फिगर अँड इम्प्लिमेंट द स्विचेस. तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये पण बघू शकता, डी लिंक कंपनी असेल, नेटगेअर कंपनी असेल और सिस्को कंपनीची असेल, व्हेरियस कंपनीज आहेत स्विच मॅन्युफॅक्चरर करतात. स्विच इज अ व्हॉट? डेटा लिंक लेअर डिवाइस. इट लर्न्स द मॅक ऍड्रेस अँड इट प्रोव्हाइड्स द फॉरवर्ड द पॅकेट फ्रॉम वन नेटवर्क टू अनदर नेटवर्क. प्रॅक्टिकल मध्ये आणखीन तुम्हाला क्लिअर होईल हा स्विच कसं हे करतो. आता लेस देन 1 मिनिट राहिलेला आहे, जरी डिस्कनेक्ट झाला तर यू हॅव टू अगेन रिकनेक्ट विथ द सेशन दॅट वी कॅन कंटिन्यू प्रॉपरली. ओके, सो दिस इज द स्विच विच वी यूज एज अ स्टार डिवाइस इन द लॅन. नेक्स्ट राउटर. राउटर इज अ नेटवर्क लेअर डिवाइस विच फॉरवर्ड्स द राउट्स द पॅकेट फ्रॉम वन नेटवर्क टू अनदर नेटवर्क. राउटर मॅन्युफॅक्चर करणाऱ्या कंपनीज मध्ये सिस्को हा लीडिंग मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, विच प्रोव्हाइड्स व्हेरियस सिरीज ऑफ लार्ज अमाऊंट ऑफ सिरीज ऑफ राउटर्स विच यू कॅन यूज फॉर युअर कनेक्टिव्हिटी. आता मोस्ट ऑफ द ISP 50-60% अबोव ISPs आर अडॅप्टेड द सिस्को सिरीज राउटर फॉर दर कम्युनिकेशन ट्रान्समिशन लाईक 5G 4G इझिली विदाउट एनी इंटरप्शन without any allowing the unauthorized access, we can implement or we should implement firewall in our network to protect our network. आज आपल्याला माहिती आहे किती सिक्युरिटी इश्यूज आहेत, ज्या गोष्टी आपण इंटरनेटली इझिली डाउनलोड करतोय, एक्सेस करतोय, पण ते प्रोटेक्ट करण्यासाठी रिक्वायर्ड जे डिवाइस असतो ते जर अवेलेबल नाहीये, तुमचा डेटा इझिली कोणीही अनऑथराइजली एक्सेस करू शकतो. There are multiple ways that they are making hacking all these things. To protect those things, you need a what? Firewall. That is, it is also called as application layer device. Next, the layer already you know, there are 2-layer communication models. So you can call it as a, one is OSI model, another is a TCP/IP model. So OSI model comes with 7 layers, application layer, presentation, session, transport, network, data link, physical. Without layer, you cannot communicate in the network. And in TCP/IP model, it comes with the TCP/IP protocol stack, application layer, HTTP, HTTPS, SMT, ha sagle goshti DoD, Department of Defense, Department of Defense na launch kelala security model asa manta yella. TCP/UDP, इंटरनेट प्रोटोकॉल मध्ये IP/ICMP, नेटवर्क एक्सेस मध्ये इथरनेट, या सगळ्या प्रोटोकॉल्स काय केलं गेलं याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलं गेलं. दिस हेल्प्स यू टू मेक अ प्रॉपर कम्युनिकेशन इन द सिक्युअर मॅनर बाय युझिंग दीज मॉडेल्स कॉल्ड एज कम्युनिकेशन मॉडेल्स. सो आता कम्युनिकेशन होण्यासाठी सगळ्यात महत्वाचा पार्ट इज IP. IP इज व्हॉट? इंटरनेट प्रोटोकॉल, वर्क्स ऑन द नेटवर्क लेयर. विदाउट IP वी कॅन नॉट कनेक्ट. So you need a IP address which comes in 2 types, V4, V6. IP is of 32 bit in size and it is assigned in decimal format. There are classes present in the IPv4 address, class A, B, C, D, E, 5 classes, and it is less secure. And nowadays we are already, all IPv4 addresses are finished, completed. We are using now what? IPv6. So IPv6 comes in 128 bit size, assigned in hexadecimal format. No passes are used, provides high security, no need of NAT and the PAT. So we will discuss the NAT and PAT one simple small example after our practical. So let us go with the classes of IPv4 range. Sangte mi tumhala, if you want to connect with the class A, it comes in the range of 1 to 126. Class B comes with the 128 to 191. Class C is of 192 to 223. And it is assignable addresses. These are all assignable addresses which are
used in the LAN, MAN, WAN internet. तुम्ही डी क्लास वापरू शकत नाही आहे. त्याचा रेंज काय आहे? 224 to 239. क्लास ई चा रेंज काय आहे? 240 to 255. तेही तुम्ही वापरू शकत नाही आहे. इट इज असाइंड अँड रिझर्व्ह फॉर द रिसर्च अँड डेव्हलपमेंट. ओनली यू कॅन यूज अप टू 1 to 223 फॉर अ कम्युनिकेशन. यू कॅन सी हियर वन नंबर इज मिसिंग फ्रॉम 126 to 128, दॅट इज 127. ई इज अ रिझर्व्ह फॉर लूप बॅक, दॅट इज सेल्फ टेस्ट पर्पज. ते आपण काय बघूया नंतर. त्या सेल्फ टेस्ट म्हणजे जे लॅन कार्ड असतो, लॅन कार्ड सॉफ्टवेअर असतं आणि प्लस ऑपरेटिंग सिस्टम नेटवर्क सर्व्हिसेस असतात, त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन होते की नाही हे व्हेरीफाय करण्यासाठी लूप बॅक ऍड्रेसचा वापर केला जातो. इट इज बाय डिफॉल्ट असाइन बाय द नेटवर्क सर्व्हिसेस. आपण असाईन नाही करत, इट इज रिझर्व. म्हटल्यावर ऑलरेडी काय आहे, त्या पर्टिक्युलर सॉफ्टवेअरमध्ये इनबिल्ट आहे. ओके, दिस इज ऑल अबाउट IPv4 ऍड्रेस. परत याच्यामध्ये परत दोन कॅटेगरी आहेत. आज आपण आत्ता कम्युनिकेट करतो तो बाय युझिंग पब्लिक IP. त्यावेळी इंटरनल कम्युनिकेशन करता त्यावेळी तुम्ही काय वापरत असता? प्रायव्हेट. प्रायव्हेट IPv4 क्लास ए मध्ये 10 रेंज असतं. 10.0.0 to 10.255.255. बी मध्ये 172.16.0.0 to 172.31.255.255. अँड क्लास सी मध्ये 192.168.0.0 to 192.168.255.255. बट या ऍड्रेसेस आहेत, या ऍड्रेसेस रेंज आहे प्रायव्हेट कम्युनिकेशन, नॉन राउटेबल म्हणतो आपण याला. म्हणजे आता तुम्ही नंतर तुमचं लेक्चर सेशन झाल्यानंतर एक सिम्पल टास्क परफॉर्म करा. तुम्ही तुमच्या गुगलला, मोबाईलचं स्मार्ट डिव्हाइसला गुगलला जावा. व्हॉट इज माय पब्लिक IP टाईप करायचा. देन तुमच्या मोबाईलच्या नेटवर्क सेटिंग्समध्ये प्रायव्हेट IP रेंज काय आहे हेही चेक करा. जेव्हा तुम्ही नेटवर्कला कनेक्टेड असता तेव्हा तुमचा मोबाईल डेटा स्टार्ट असते. म्हणजे तुम्ही असाइंड असता एक प्रायव्हेट IP ना आणि तुम्ही कम्युनिकेट करत असता पब्लिक IP. पब्लिक IP म्हणजे काय? इट इज प्रोव्हाइडेड बाय द ISP. रोटेबल असतो आणि यू हॅव टू परचेज इट. जेव्हा जेव्हा तुम्हाला इंटरनेटशी बोलायचं आहे तुम्ही पब्लिक IP बोलत असता. तुमची नेटवर्क हाईड असतो, तुमचा IP हायडेड असतो. दॅट इज नॉट ऍक्सेस बाय एनिवेअर. बिकॉज टू मेंटेन युअर प्रायव्हसी, टू मेंटेन युअर सिक्युरिटी, इट ऑलवेज यूज विथ द वॉट? प्रायव्हेट रेंज. दॅट रेंज कम्स इन ABC. मी इथं तुम्हाला स्क्रीनवर शो केलेलं आहे. सो तुम्ही ते नंतर करून बघा. व्हॉट इज माय पब्लिक IPv4 ऍड्रेस ऑर V6? V6 तो डिपेंड असते ISP तुम्हाला कुठलं प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, दिस इज प्रायव्हेट अँड पब्लिक IPv4 रेंज. नेक्स्ट सिस्को. आता आपल्याला एक क्युरियोसिटी आहे. मॅमने सांगितलेलं की सिस्को डिव्हाइस वापरायचं आहे. सो टाइम लिमिट असल्यामुळे थोडंसं आपण कॉम्प्रेस करून घेतलेले 1 आवर असल्यामुळे सिस्को कंपनीबद्दल थोडं मला बोलायचं आहे. सो इट इज डेव्हलप्ड इन द 1984, फाउंडेड इन द 1984 बाय टू कम्प्युटर सायंटिस्ट फ्रॉम स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी, सीकिंग एज अन इझियर वे टू कनेक्ट डिफरंट टाइप्स ऑफ कम्प्युटर सिस्टम्स. सिस्को सिस्टम शिफ्ट इन द फर्स्ट प्रोडक्ट इन 1986. नाऊ इट इज मल्टी नॅशनल कॉर्पोरेशन ओव्हर 35,000 एम्प्लॉईज, more than 115 countries. So today Cisco is providing big huge number of networking solutions for the service provider, for the small to medium businesses, enterprise customers, which includes corporations, government agencies, utilities and educational institutes. Cisco networking solutions connect people, computing device, computer networks, allowing people to access, transfer information without any delay for the data transmission. So, we go with the Cisco router and switches. मी इथं आता स्क्रीनवर पण दाखवले तुम्हाला. आता मी थोडस इथं आपल्याकडे अवेलेबल असलेले लाईव्ह राउटर्स शो करते. यू कॅन सी. सो आय विल स्टार्ट विथ द राउटर्स. यू कॅन सी लाईव्ह राउटर्स ऑल्सो. आय थिंक इट इज विजिबल. सो यू कॅन सी, आय थिंक विजिबल आहे. राउटर्स दिसतात तुम्हाला इथं मी ठेवलेलं आहे. सो यू कॅन सी द राउटर्स हियर. सिस्को राउटर्स आहे इथं, मल्टिपल सिस्को राउटर्स अँड स्विचेस आहे. प्लीज रेज करा हँड जर तुम्हाला विजिबल असेल तर. ते सो यू कॅन सी द राउटर्स विच. ओके, थँक्यू. दिस इज अ 1750 सिस्को राउटर. दिस इज अ 1941 सिरीज राउटर. या सगळे सिस्को राउटर्स कसं हँडल करायचं, कसं ऑपरेट करायचं मी विद्यार्थ्यांना हे शिकवत असतो, जेणेकरून ते नेटवर्क प्रोफाईलवर काम करता यायला पाहिजे. सो नाऊ
I'm going to show you the connectivity between two networks by using Cisco routers and switches. So let us start with the practical. So we make a some little practical, that is make a communication between two simple networks. So we'll start with the packet tracer, that is Cisco packet tracer. So here you can see the Cisco packet. This is a simulation because I can't access the live router now because of less time is available that. So I will access one router here, that is 1941. And I'm going to make a two switch connections. Itha mi don switch get hai. So I'm going to connect some host here. I think to me all computer science and these students are still tumhala computer connectivity IP kasa configure karaycha thoda tari idea asel as mi samajte. So router to switch connect karnyasathi tumhi ita baghu shakta ita mi giga ethernet port cha connectivity karte. Now I am going to connect with this giga ethernet 0/1 to switch. Okay, so apan ek straight cable na स्विच ला कनेक्ट करूया. सो वी विल कनेक्ट विथ दिस टू ऑल्सो फॉर द नेक्स्ट सेकेंड स्विच. वी कैन कॉल इट एज लैब वन एंड लैब टू. इत लैब लैब वन टू मधे अपने कम्युनिकेशन कराए मी सिस्को राउटर च यूज करना है. स्क्रीन आई थिंक विजिबल है सगळ्यांना विजिबल आहे का? ओके थँक्यू. सो विल असाइन द आयपी फॉर फर्स्ट फॉर द होस्ट दॅट आर कनेक्टेड इन द पर्टिक्युलर लॅब. डेस्कटॉपला जाऊन काय करतेय आय एम गोइंग टू असाइन द आयपी. सो 192.168.10.1 मी फर्स्ट 10.2 दिले फर्स्ट पीसी ला. सो आणि सेकंड पीसी ला 10.3 मी असं असाइन करते. सो नेक्स्ट सेकंड पीसी ला थोडस डिफरंट आयपी वापरते मी. डिफरंट आहे तुम्ही बघू शकता 192.168.20.2 दिले मी इथं. I am using the class C only. Class C IPs operate, but third portion la tumhi baghu shakta. Pahila je range hota 192.168.10. Lab 2 cha range hai 192.168.20. 20 dot mi ite kiti dete 3. So ata yachya madhe communication hota ka? Tar apan ita mi first PC var na second PC la ping karun bagte 192.168.10.3 la reply milte mala. Reply from 10. आम्हाला रिप्लाय इथं भेटते. बट ज्यावेळी मी 20.2 ला पिंग करते तर मला रिप्लाय मिळतं का? रिक्वेस्ट टाइम डाउट येतं. मीन्स व्हॉट? यू आर कनेक्टेड ऑल पीसीज विथ द स्विच. स्विचला जोडलेला आहे बट इकडून डेटा इथं जाते का? नाही जात का? तर राउटर आपण कॉन्फिगर केलेलं नाही. यू नीड अ राउटर to make a communication between these two lans. So काय करायचं आहे? राउटर कसं एक्सेस करते बघा मी. हा 1941 सिरीज सिस्कोचा आहे. याच्यावर मी डबल क्लिक केलं. सो इथं त्याचा राउटरचा तुम्हाला फिजिकल व्ह्यू दिसतोय. इट हॅज अ लॅन पोर्ट. नाउ यू आर कनेक्टेड विथ द लॅन पोर्ट फॉर द स्विचेस, दॅट इज गिगा 1 अँड गिगा 2. सो CLI ला गेल्यानंतर तुम्हाला राउटर्स हा कमांड बेस्ड कॉन्फिगर करावं लागतं. तुम्हाला कोडिंग नाही करायचं, फक्त कॉन्फिग करायचं, म्हणजे कमांड माहिती असणं गरजेचं आहे. सो आय एम गोइंग टू नाऊ ऍक्सेस द राउटर. राउटर मी ऍक्सेस केला. मी राउटरला
एनेबल करते एंड आई एम गोइंग टू कॉन्फिगर टू मेक अ राउटिंग, राउटिंग करण्यासाठी कॉन्फिग करते. सो आई एम गोइंग टू कॉन्फिगर द टू इंटरफेसेस ऑफ द राउटर, दैट इज गीगा पोर्ट, दैट इज आई पी एंड फर्स्ट इकड़ फर्स्ट नेटवर्क कनेक्टेड रेंज का है 192.8.10.1 अरेंज मध्ये देते आणि दुसरा आहे तो 255 त्याचा सबनेट मास्क. एनेबल करायला नो शट डाऊन कमांड वापरा जेणेकरून तो इंटरफेस एनेबल होईल. आणि दुसरे इंटरफेस कुठला आहे, गिगा 0/1. सो त्याचा आयपी मी सेट केलाय तो दुसऱ्या स्विचला असल्यामुळे, सो आय एम कॉल इट एज अ 20. आय एम गिविंग द आयपी 20.1 and I am again configuring it with the shutdown, no shutdown mode, that make a enable of that particular. So I am going to now save the configuration, copy, run, start. So this is my Cisco router is now configured. So what, let us see what happens. Ata ita tumhala magashi red disat hota, ata kay dista green dista. So let us see ita mi kay karte या पर्टिक्युलर पीसी ला तुम्हाला ज्यावेळी दुसऱ्या नेटवर्कशी बोलायचं आहे तेव्हा तुम्हाला गेटवे देणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला कम्युनिकेशन होणार नाहीये बिकॉज यू आर कनेक्टेड विथ द राउटर. सो यू हॅव टू गिव्ह द राउटर ऍड्रेस 10.1. सो आय एम गोइंग टू कनेक्ट हिअर ऑल्सो, सेम थिंग आय एम मेकिंग हिअर. ज्या इंटरफेसला कनेक्टेड आहे त्या इंटरफेसचा आय पी मी इथं काय करते प्रोव्हाइड करते 20.1. So here, here you can see, इथं तुम्ही परत पिंग करून बघा, पिंग विथ द सेम आय पी ऍड्रेस रेंज. लेट अस सी व्हॉट हॅपन्स. नाउ यू आर गेटिंग द रिप्लाय. ओके, 20.2 कडून रिप्लाय मिळत. परत मी या पीसी वर जाऊन व्हेरीफाय करते मला 10 च्या नेटवर्कला रिप्लाय मिळत का. पिंग 192.168.10.2. हिअर यू कॅन सी यू आर गेटिंग द व्हॉट रिप्लाय फ्रॉम फर्स्ट नेटवर्क. आता कधी रिप्लाय भेटला आपल्याला, जेव्हा आपण राउटर काय केलेला आहे कॉन्फिगर केला, राउटर कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला या नेटवर्क मधला डेटा इकडं ट्रान्समिट करता आलं. दॅट इज द इम्पॉर्टन्स ऑफ दिस राउटर अँड स्विचेस. राउटिंग कसं करायचं, राउटिंग कनेक्शन कसं केलेलं आहे आपण आता बघितलं. सो राउटर डिव्हाइसची इम्पॉर्टन्स पण तुमचं थोडक्यात लक्षात आलं असेल. एवढं इझिली तो नेटवर्क कॉन्सेप्ट समजणार आहे तुम्हाला. आय पी ऍड्रेस, केबल कनेक्शन, कनेक्टिव्हिटी, रेंज ऑफ आय पी ऍड्रेस व्यवस्थित येणं गरजेचं आहे. मगाशी मी तुम्हाला अजून एक ऑप्शन सांगितलं होतं की लूप बॅक ऍड्रेस स्वतः लोकल होस्ट वापरत असते सेल्फ टेस्ट साठी. जर मी इथं पिंग 127.0.0.1 टाइप केला तर तुम्हाला इथं रिप्लाय मिळतं. म्हणजे तो ऑन असते बाय डिफॉल्ट, लूप बॅक साठी तो ऍड्रेस असाइंड असते. सो दिस इज अबाउट हँडलिंग विथ द राउटर, कनेक्टिंग विथ द राउटर अँड स्विचेस. मूव ऑन टू द नेक्स्ट पॉइंट. बिकॉज ऑफ टाइम लेस टाइम असाइनमेंट, सो आय एम not able to explain all the things in one this session, so we will make it as a compressed as you can understand easily. So I tried to make that. So we are going to know about ata evde easily me je operate karte tumhala pan tya paddhatine karnyasathi tumchyakade ccna knowledge lagto. Jasa mi magashi bolle cisco certified network associate to handle the cisco devices, a very important certification ahe, mnc most wanted. ज्या फील्ड मध्ये नेटवर्किंग फील्ड मध्ये कम्युनिकेशन फील्ड मध्ये तुम्हाला जर जॉब पाहिजे असेल, जॉब करायचा असेल, तुम्ही सिस्को सर्टिफिकेशन असणं गरजेचं आहे. इट इज नाउ अ डेज मँडेटरी. मी तुम्हाला एक सांगते, असं नाही की गर्ल्स करू शकत नाहीये, बॉयजच करू शकतात, असा कॉन्सेप्ट आता टोटली बंद झालेला आहे. नाउ अ डेज सो मच ऑफ स्टुडंट्स आर वर्किंग इन दिस प्लॅटफॉर्म, गर्ल्स स्टुडंट ऑल्सो. सो ह्यासाठी तुमची बेसिक नॉलेज, तुमचं फंडामेंटल्स, या सगळ्या गोष्टी प्युअरली क्लिअर असणं गरजेचं आहे. देन ओनली यू कॅन अंडरस्टँड द टेक्नॉलॉजी एरा. द डिजिटल एरा इज होल डिपेंड ऑन द नेटवर्किंग. आज आपण
या पेंडेमिक असल्या लॉकडाऊन सिच्युएशन मध्ये सुद्धा आपण एकमेकांशी कम्युनिकेट करण्यासाठी आपल्याला मदत करणारा कोण आहे? नेटवर्किंग आहे. समजा आयएसपी सगळ्यांची नेटवर्क बंद पडला तर काय अवस्था होऊ शकतं? सो दॅट इज द व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द नेटवर्किंग अँड यू शुड नो ऑल द फंडामेंटल्स, ऑल द आर्किटेक्चर, ऑल द कनेक्टिव्हिटी अँड ऑल आयपी ज्योमेट्री दॅट मेक्स अ नेटवर्क सक्सेसफुल. ह्या करण्यासाठी मी सांगितले ना, तुम्हाला बेसिक डीप नॉलेज मिळण्याचा एकमेव सर्टिफिकेशन जो आहे स्टार्टिंगला तुम्हाला करावं लागतं, दॅट इज सीसीएनए. सो सीसीएनए करण्यासाठी तुम्हाला यू हॅव टू गेट विथ द फर्स्ट ट्रेनिंग, दॅट इज सिस्को सर्टिफिकेशन नेटवर्क असोसिएट. त्यानंतर तुम्ही सीसीएनपी करू शकता. त्यानंतर हायएस्ट सर्टिफिकेशन आहे सीसीआय. आता आपला एक विद्यार्थी आहे सीसीआय सर्टिफाईड देवनाथ म्हणून, ही इज नाऊ वर्किंग.